खतरनाक. बोलला की जातो. किती साईज आहे? कडक कडक. 3 वर्ष तुला आठवतं? 3 वर्ष आपण इथे घासतोय याच्यात आणि आज जाऊन हा बिग साईज मिळालाय यार. खतरनाक. आपण जिताडात असं मित्रांनो मजेत ना असेल ना. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो रात्रीचे मासे पकडू. आता थोडंसं लेट झालं. आपल्यासोबत आज लकी कांबळे आहेत, आता आले आहेत बाहेर. तर चला आपण निघूया. लकी कांबळे आले आहेत, जाऊया ना. आज आपल्याला थोडंसं सीझनचा पहिला लेट झाला पण ट्राय करूया, बघूया काय भेटतात तर भेटतात. असं काय ठरवून चाललो नाही. आणि आपल्या आज काय कॅमेरे तुकाच पकडूचे आहेत दोन्ही पण. आणि मी मासे पकडतो ते. ओके चला जाऊया. माका जास्त बोलायचा नाही आज, जा काय बोलायचं तुकाच. चल पुढे ठेवू माझ्याकडे ती देत. चल कायच्या दुसऱ्या बाजूक जाऊया. त्या नदीतच जाऊया. बघ जिथे मिळेल तिथे जाऊया. एवढी चला होईल. पाणी कमी आहे. तू सांगशील तिथे जाऊ. चल चल अशी फिरत फिरत बघूया. जिथे पाणी लेट भरेल तिथे जाऊया ना. पाणी इकडे लेट भरणार या साईड, कुठे? या साईडला. मग तिथे जाऊया. स्पॉटवर आलो आपण. इथून शोधत जाऊया. तर आज हँडनेटने मासे पकडणार आहोत सचिन बरोबर. ही हँडनेट आहे. तुझी लाईट जरा या बाजूला घे. हां ही बघा, ही हँडनेट आहे. या हँडनेटने आणि आकडीने, ही आकडी आहे, याने मासे पकडायचे. मोठो नग. वा, हे ओपनिंग चांगली झाली आपली. चांगली झाली. मासे नंतर दाखवू आपण. बऱ्यापैकी चांगला मोठा नग मिळाला. क्या बात आहे. मग असा एक गेला पण हा मिळाला ना. या शेप आडव्या पडलेल्या काट्यांमध्ये मासा असतो, जो मेन काळुंद्री आपल्याला जो टार्गेट आहे. आणि जिताडा पण असतो ह्याच्यात, बरोबर ना. जिताडा अशातच राहतो, म्हणजे झाडं असतात ना पडलेल्या झाडांमध्ये. पिल्ल दाखवलं ना. हा, छोटं पिल्लू होतं, पाम साईज एवढं. एकदम मग अशी आपण बॅटरी पेटवली आणि त्याच्यामुळे जिताडे गेले काळुंद्र पण 4-5 होती त्याच्यातच. अरे नुकसान झालं आपलं. त्याच्यापेक्षा मोठे होते जिताडे. मोठं आहे ना. असा नाही धरतोय ना तर जाणार असता. वेळात तोंड घालून होता. मोठं आहे ना. मोठं नका.
फुल पेशन्स वाला काम आहे. हा. एक माणूस वलवायला पाहिजे ना. हा मग काय. लवकर नाही ना. त्यालाच वलवावं लागतं, त्यालाच शोधावं लागतं आणि त्यालाच पकडावं लागतं. मग फटाफट मिळतील आपल्याला. बॅटरी देते मग. चिताडा. चिताडा. अरे वा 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 वा. सांगायचा नसतो. त्याने सांगितलं मला चिताडा चांगला साईज आहे. चांगली साईज आहे, चांगली. भारी भारी भारी. सांगितलं ना की तू बोलत राहणार. सही आहे. नंतर सगळे मासे दाखवूच आपण. एक नंबर काम केलंस, एक नंबर. भारी. असं सृष्टीला सांगितलं नाही काय मी मागेच पडलो. चिताडा वाटत. भारी साईज आहे रे, चांगली साईज आहे. भारी मोठी साईज आहे रे. नाईस नाईस साईज. चांगले आहे ना. पटकन उचलला. पिंगाने गेला खिशात. काय आला? पिंगाने घशात गेली. खिशात गेला डायरेक्ट. त्या लाईटीवर जे किमरू येतात ना ते त्रास देते. त्याला वळवळतो आहे. बरे काय आहे रे? छोटी नको पकडू, छोटी साईज काढून तर जाऊ दे. मगाशी एक मोठ्या चितळाने आवाज दिलाय ना. पुढे अजून पुढे आहे. तिकडे तो खाली आपण त्याच्या अशा झाडांच्या खालीच आडोशाला असतात सगळे मासे. आणि किमरं दिसतात बघा, ही अशी तोंडात जातात त्याचे. अशी काठी कुठे असले ना की मासा मिळणं पण मुश्किल असतं. एक घावला. अरे मोठी साईज आहे रे. कडक साईज आहे ना. कडक साईज, कडक साईज, कडक साईज. आहे अजून एक. आलं. क्या बात आहे. जबरदस्त. थोडी छोटी साईज आहे ना त्याची. अजून आहे. अजून आहे बघूया. क्या व्हायला? जिताडा. जिताडी जिताडी ना पुढे. छोटी साईज. खायला आहे काय? अरे वा.
अरे वा साईज आहे रे. नाही नाही मग कडक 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 कडक. काठी बघ इकडे. कडक कडक साईज कडक. जबरदस्त जबरदस्त. मग अशी एवढी साईज आहे. या बात. नाही नाही मग एवढी साईज आहे. हा काठी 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 काठी. नजर पाहिजे नजर. जी नजर सचिन साळकर कडे आहे ती नजर कोणाकडेच नाही. बाज की नजर चीते की चाल. और सचिन साळकर के वार पर संदेह नहीं करते. कडक कडक साईज कडक. तुला येताना काय सांगितलेलं मी. तू काय बोललास मला. आपल्याला लेट झालंय कारण. पण तुला काय बोललो आपण कधी आलोय का खाली आत. कधी आलोय का आपण खाली आत. कधीच नाही गेलो ना. मग तांबूशी. काय बोलतो? पहिल्यांदाच तांबूशी भेटली. तू अशी ट्राय केली. हे बघ. वा चांगली साईज आहे रे. तर ना, तांबूशी आहे ना ती. हो तांबूशी तांबूशी. साईज बघ काय आहे. नजर नजर. भारी भारी भारी. कडक कडक. मला ती वाटलं मोठा जिताडा आहे की काय. मला पण तेच वाटलं पहिलं. चांगली साईज आहे रे तांबूशीची पण. कडकडीत. सीझनची सुरुवात दमदार गेली एकदम आपण. पहिलीच सुरुवात आहे आपल्या. हा सीझनची पहिलीच. हे काढून दाखवलं असू ना तर तू खरा स्किल. उलट आहे ना. शेपटीकडनं आहे. मला दिसतंय. मला पण दिसतंय. तिथून दाव. आहे अजून. कडक कडक टाकलं ना ते. जबरदस्त. ह्याला हे काढलंच ना त्याला स्किल. ही तांबूशी बघ. सगळेच मासे फडफडत आहे. खतरनाक पीस आहे. पीस मोठा आहे. पडणार आहे. काय चितण आहे. वा चांगली आहे रे. काय एकाच जागेवर 2 चिताडे. क्या बात है. भारी. हा एक आणि हा बाईक. हा एक. जबरदस्त. क्या बात आहे. जिताडा दिसलाय चांगल्या साईजचा आहे असं तो म्हणतोय. आता आपली ही बॅटरी आपण बंद करूया. जिताडा आहे जिताडा. गेल्या वर्षी इकडूनच आमचा एक जिताडा गेलेला.
कडक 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 साईज, कडक साईज. यस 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 यस. चायला 6 वर्ष युट्यूब चॅनल करतोय, 3 वर्ष ह्या माशासाठी फिरतोय. 3 वर्ष 3 वर्ष फिरतोय मी सचिन. 3 वर्ष 3 वर्ष तुला आठवतं? 3 वर्ष आपण इथे घासतोय हिच्यात आणि आज जाऊन हा बिग साईज मिळालाय. यार खतरनाक, यार खतरनाक, जबरदस्त. भज्यासाठी आलेलो. भज्यासाठी सोड. मला अधिराजने सांगितलं की डॅडू मला कंटाळा आलाय, चल कुठेतरी फिरायला नाही मला, म्हणून मी भजी खायला निघालो आणि तुला असाच फोन केला. खतरनाक. तुला सहज मी फोन केला की काय जाऊया का. साईज बघा, साईज खतरनाक खतरनाक साईज आहे. खतरनाक. नेट फाडलं. नेट फाडलं. जबरट जबरट. सगळं हलवून टाकलं. हो थांबतो. नेट मधनं निघाला. माहित आहे. नेट मधनं निघाला. बिग साईज, बिग साईज यार. मला 3 वर्ष घासतोय. 3 वर्ष या फळीवर बसून. काय सांगणार मी कोणाला, माझ्याकडे शब्दच नाहीये. तो मगाशी मी तिथे बोललो ना मोठा गेला. हा तो हा ओके. कोले बोलतात ते बघ. भेटला भेटला. यस. ते बघ कोल्हे आवाज करतायत. खुश झाले कोल्हे पण. करतायत. खतरनाक खतरनाक जबरदस्त. आपलं नेट फाडलं. मग आता घरी जावं लागेल आपल्याला. झाडी दिलं. झाडी फाडल्याने बघ. नेट फुल फाडून टाकलं ना. आता याला ठेवायचं कसं तेच कळत नाही. कळत नाही. पिशवीत जाईल का तू? खूप नाही जाणार. उडी त्याच्यावर ठेव. वजन. नेट फुल फाटलं रे. शापच फाडला. आता आपल्याला जावंच लागणार. रंगवणार तो. आयला शापच नेट फाडलं रे. त्याला पुढे ब्लेड असतात ना ते गरलाला, त्याच्यामुळे. का? थांब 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 थांब. चल. हे जा. या बघ आहे. पूर्ण नेट मधनच बाहेर आला तो उलटा. आता चल चल राहू दे, त्या नेट बरोबर राहू दे. जाऊया आपण किनाऱ्याला, कारण काय उपयोग नाही होणार त्याचा. नेट दाखव. गावात हे बघ काय केलं नेटचं. मत्सन जाऊक नाही गावाचं ना. आता बाहेर फिरायला जाऊ काय एवढा. पाणी अजून भरलं नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला मधल्या मधल्या वाटा जायला मिळत नाही. तिथून पटकन जाणार. पडलं. बरं आहे काय नसते. काय रे जिताडा टाक खाली. खाली जायला अगदीच लहान नाही. चांगलं तर आता आपण बॅक टू पॅव्हेलियन घराच्या दिशेने चाललो आहोत. सगळे मासे वर गेल्यावर दाखवतो काढून, त्याची पण साईज दाखवतो. आता वर पोचू ना रे आपण. आलो ना आपण मेन नदीत आतमध्ये. 5 मिनिटं लागतात आपल्या. आता काय चान्स नाही ना पुढे. नाही आता आलो घराच्या जवळ आलो ना. वाइंड अप करून ठेवतो मग पटापट वर जाऊया आणि मग सगळ्या गोष्टी दाखवूया काय काय पकडलंय आजचा कॅच. आजचा कॅच
तर बघू शकतास मित्रांनो, आपल्या हे बघा एवढे मासे भेटले. एक मोठं जित्ताडं पण भेटलो हे बघा, बऱ्याच दिवसांनी. सगळं प्रथम थँक्स मालवणी लाईफ लकी इलो म्हणून आम्ही माशाक गेलो आणि म्हणून आपल्याक एवढे मासे भेटले. तर पुन्हा एकदा हे बघा कसले काळुंदरा भेटले, जित्ताडे आहेत आणि एक मोठं जित्ताडं, भरपूर मासे. तर पुन्हा एकदा थँक्यू मालवणी लाईफ. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खतरनाक.